ओवाळी ते भाऊराया वेड्या बहिणीची वाजली वेडी माया. हो बाबा हो. पण शाबास. हात वर ठेवायचे पेढा कोण देतो? आशीर्वाद दे आशीर्वाद दे. द्या पेढा. मित्रांनो शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे कोकणी शेळ्या चॅनेलवर. पिलू काय बनवते मग? डोसा बनवतोय. चला आपण दाखव. पिलू डोसा बनवते. कुठे दाखव? वरती बघा. वरती बघा. पिलूचा डोसा. तू खाणार आहेस ना? हा. किती खाणार आहेस? 2. 2 बस. अजून बाकी आहे. चटणी चटणी टाकायची, बाकी चटणी टाकायची. बाकी आहे बनवायची. हा, चटणी बनवायची, टाकायची, परत टाकायची, परत बनवायची. बोल खाताना भेटूया. खाताना खाटावर भेटू. फ्रीज मध्ये काय? हो. दरवर्षी आपण रक्षाबंधनच्या दिवशी देवाला पण राखी बांधतो. यावर्षी पण आईने देवाला राखी बांधले. ही बघा मस्त अशी देवाला राखी बांधले. आपण सगळेच मंदिरामध्ये अशी राखी बांधतो. मित्रांनो थोडीशी तब्येत झाली ठीक. मी ठीक नाही तरी ऋतू शूट करत राहा बाई. ब्लॉग शूट करत राहा. ब्लॉग नाही झालं कारण की हे बघा ऋतूला पार्टनर आहे. तर बघूया आपण कसं काय. हे बस ना असू दे ना. मम्मी काही येत नाही. तिचा मूड खराब आहे कारण की मी आजारी आहे म्हणून. असं कारण की आम्हाला गणपतीचे डान्सचे सगळे शूट तिकडे बस. करायचे होते. तिकडे बस. आणि गिफ्ट बघा ये इकडे. पहिलेच सांगते. कोण तिकडे बसा. बघा, बघा. पप्पा या तिघं बसू आपण. आणि ताई आमची पप्पांना पण बांधते राखी. पप्पांना लागतं ना बघ. बाई माझा व्हिडिओ कोण घेणार आहे? हा घेणार ना तुझा पण घेणार. थांबा जरा. तिला मध्ये बसव. आम्हाला हातून करू द्या. सगळं घे तू टेन्शन घेऊ नको. तुकडा आणि झोपा तुम्ही. झोपा तुम्ही. हा, झोपा. मी पेढा खात होतो परत. नको. नाही, आपण घेऊ. नाही फोडलेलं आहे. मी आणली. हिचं ताईचा पण व्हिडिओ घ्यायचा त्यामुळे मध्ये मध्ये आम्ही स्टॉप करू. तुला नव्हतं आपल्या गुलाच्या कडे. घे बाई. आपण पेढा खायला. तिच्यात क्लिअर दिसतं का बघ. आईचं बघ जा. इथे ये ना माझ्यामध्ये. मी पेढा दे. अरे बा, आईचं ओके बस. ओके ओके असू दे ना. काय प्रॉब्लेम काय बत्ती तुम्हाला? लागत असेल, मला मी नाही ओरडत बघते नाही. पिलू अब या साईडला बरा. नाही तर आईच्याकडे बस जाऊ. बत्ती लागेल. मी ते बोलतो. पंखा लाव ना. नको आवाज येईल यार. तर इकडे थांबायचं. आम्ही बसलेलो आहे आणि ताईचा पण ब्लॉग शूट आहे तो माझ्या मोबाईल मध्ये कारण की तिला क्लिअरिटी मला द्यायची चांगली. पुढे नेऊन जायचे माझ्या ताईला सोबत. कॅमेऱ्यासोबत. ताई एक्सेप्ट कर या टायमाला. बघू दे. तर आमचं बाई दाखव मी एवढी निघाले. हो, वाव. मध्ये अर्धाच येतोय. हा मग 5 मध्ये घे. फक्त फोटो काढताना 1 मध्ये बघ. हा बघा हा पेढा दाखवते. ए माझ्या भावाला ताई आणले. बघा. ताई बघा आमची. ताई बघा आमची कशी कमेंट मध्ये वाटते नक्की सांग. बघा. अरे ही साडी दाखवते. हा मी म्हटलं पाया बिया पडतोय की साडी कुठे आहे ती लिंक द्या आम्हाला याच्यामध्ये टाकायला. नाही सिक्रेट. ऑनलाईन मागवली की काय झालं, पेढा नाही दाखव. नाही ऑफलाईन घेतलं. ऑफलाईन घेतले. हो याला पेढा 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 बघा. नाही तर नंतर राहणार नाही. पेढाच नाही राहत. बाई. आधी उठतो तुम्ही. इलेक्ट्रिक लगा. ए, माझा भाव आहे तो. हो. हो, आधी उठतोय. अरे तू मस्त. काय नाही बोलला ना तो. सॉरी बोल. भाई माझा पण भाव आहे बाई. माझा पण हाय भाव. माझ्या भावाचा. काय आणि आवाज चिमटा होतोय. नाही, नाही. तो तुझाच आहे ना. लय कळकाड्या. तो माझा बाई कधी तो बाई काढणार आहे बर्थडेला तुला मोठी बसायची बाई. हे बसायची बाई काढणार ना बर्थडेला. पैसे जमा करतोय तो पैसे पैसे जमा करतो. पैसे जमा करतोय तुला बाई केल ए यार मला बांधू दे ना राखी. साईड प्लीज. हो या या. तो टिक्का पेढा लावा बरोबर. थोडासा कारण की आम्हाला आहे allergy. लावा, लावा, रस्तिक का? अरे पेढा कसा कसा पिलू कसा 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 लावा. मला लागलं रस्तिक. हा आई शपथ. तर दुसरं काही गरज नाही. माझ्या मुलीलाच कालचा ब्लॉग नाही comedy झाला झाली. आपला बघतोय बघ कसा. तब्येतीमुळे. पेढा लपवतो, पेढा लपवतो. नाही तर ब्लॉग असे येतील बाबा, ना. ये ना म्हणून. खरं. काय तांदूळ चिकले. चिपकले चिपकले असं ओवाळी ते भाऊराया वेड्या बहिणीची वाजली वेडी माया. हो बाबा हो. थांब. थांबा राखी बांधलं हा थांबा तिला फिरू कुठं आहे? म्हणजे त्याला पण खायला भेटेल. रिबिन का नाही यायची? तर रविवारी पाठव. ए, आणि राखी आमच्या ताईने आणली युनिक. याच्यात पण घे. यावर्षी काही दिसतंय ना? ठीक आहे बाई. पिल्लू, माझा व्हिडिओ नाही ऐकायचा तर मी देणार ना आता. हो, थांबा ना यार आमचे व्हिडिओ चालेल. मोबाईल नाहीत ना मध्ये. हा असं घे जवळून घे चालेल. 1 मध्ये
आणि राखी ताईने आणली यावर्षी, कारण की मी सारखा आजारी पडतो का आजारी पडतो यार, त्याच्यासाठी मी बघाय ताईने नजर सुरक्षा कवचच घेऊन आहे. थांब थांब अरे तो कधी खातो का मला भेटतो का आताच प्रश्न पडलाय. थांब थांब पिलू मी सांगतो, व्हिडिओ चालू आहे ना राहतात की नाही काय माहिती. यार ब्लॉग बन याला घ्या. कॉमेडी झाली कॉमेडी. सारखा आजारी पडतो म्हणून राखी घेऊन आली ताई माझ्यासाठी. आणि भरवणार मी की माझं पोरगं काय माहिती? बरोबर ताई? बाय, त्याला असं ते म्हणा तू चांगला पडतो. ए बाबा घे बाबा एकदाच भरू दे. हे घे, दाखव दाखव. बोल सगळा पाहिजे की अर्धा शेकलोची घे. थोडं खातो थोडं तू का. नको बोला आई मारे. डील? तू काय म्हणे? उष्णाव खाऊ, उष्णाव खातो. इथे नको. तब्येत नाही बरोबर नको त्याचा. फोटो काढायचे. फोटो मामाला फोटो नंतर काढूया आता. आणि आता इकडे पप्पा साईड लाव. माझा छोटा भाऊ त्या साईडला, त्या साईड, तू त्या शांत साईडला. गुणी त्या साईडला. मोदी ते सोनू बघ. हा माझा गुणी भाव, माझा शांत मनमोळाव आणि कधी धावून येणारा. पिल्लू मला दे. काय? तुला जास्त चालेल. नाही कधी आवाज मारला की येतो, नाही असं नाही. गुड बॉय आहे माझा. तुला शांत काय बनव. त्या ब्लॉग काढायला झालं की तो शांत होतो. आणि आत्याचा आधारस्तंभ. हाय आहे. कधी बोलू दे आत्याने, नाही बोलणार नाही. आम्हाला ओळखणार. असा बोलेल दे चल मग जातो. पॅन्ट घालून आलाय कारण की ब्लॉग शूट करतोय ना दादा म्हणून. आता असं चिकन येणार होता. हा बघ. बाजूला माहिती आणि ते भाऊ हसू हसू आलं. हा तिकडचा आता हा ऐक. हो आला भाई, दाढी मस्त आली आहे भाऊ. अरे तुझी दाढी ब्राऊन का झाली? नॅचरल कलर आहे का? ही मिशी ना. आणि बाई या भावाला पण नजर हा लागू भाई नये. नजर नको हा भाई. हे बघ पण बाई हँडसम आहे. आमचा चॉकलेट बॉय घरातला एकदम कूल बॉय. चाळीतला पण किती मस्त दिसतो बघा. चाळीतला पण chocolate boy आहे. खाते. नजर सुरक्षा कवच आणले. नाव बी काय पाहिजे असेल तर नाही नाही नाही, माझा भाव आहे बाई. माझ्याकडे संपर्क साधा पहिला. माझा भाव आहे माझा. तुझा मामा आहे ना. माझा भाव आहे तो. अरे मामू आहे तो मामू. हागी नाही देत तू भावाला. एक नजर इकडे एक नजर मामू तिकडे. मामू मामू मामूला हागी दे. मामूला दे हागी. आय लव्ह यू बोल. आय लव्ह यू बोल. पण आपण मस्करी करतो यार. बाय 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 बाबा. पेढा भरव. हा बोल एक पाहिजे की राईट ते आता. राईट हँडने बरोबर राईट हँडने. हा भरपूर खाते तुझंच खा. हा भरपूर. काय रे चांगला पेढा आहे. दे. अरे बॉक्स सोडू याला. अरे ते बोलते तिथं बसून ती खाते. आता फोटो काढूया. तो बघ. या. ए पप्पांना पण जायचंय. हा बघ. काय ग? पप्पांना जायचंय. थांब, थांब. राखी बांधायचे. हा बघ कसा खायला लागला. अरे पाया पडायचे. असू दे असू दे असू दे असू दे असू दे सोड. असू दे. अशीच काय भाऊबीला चांगले चांगले गिफ्ट दे. गिफ्ट देशील. गोप्रो दे मला. गोप्रो हे काय असतं? गोप्रो हेल्मेटला लावून मला कॅमेरा पाहिजे बस. पैसे. एक नंबर आहे अशोक. बघितलंस. चला हा बघ पडली मी अशी काळ्या. बघ काय बोलते यार राखीच्या दिवशी. ऋतू थांबा पण काहीच काय फोटो पडायचं काढतो आम्ही. बघ. फोटो काढतो. चल पाया पड. पाया पडायचं बहिणीच्या. आशीर्वाद द्या माझा. आशीर्वाद द्या. परत पडू परत ये, परत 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 हा बघ. आता ब्लॉग मध्ये आलं नाही म्हणून परत पडायला आणि वैद्य बायको पण बघायचा राग नाही फोटो काढतो. पाय दिसू दे माझे. आई देवा परमेश्वरा आई जगदंबा आशीर्वाद दे. चला आता आपण फोटो. पिलू परत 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 पिलू पिलू आगी दे तो परत देईल पैसे. पैसे परत दिला किती. आगी द्या. 1 तारखेपर्यंत आपल्याला चालवायचे. आगी दे आगी दे. चल पैसे दे. आगीला एक पैसे. हे पाहिजे का हे. हा पाहिजे पाहिजे. पप्पा याच्यात ठेवायचे. चला भाई झालेले आमचे रक्षाबंधन. ऋतूची आपण बघू उद्या परवा असेल कारण की तिचे भाव जरा बाहेर गेले. ते पण आपण घेऊ ब्लॉग मध्ये आजच्या किंवा उद्याच्या. कधी करणार आहे? मी जातो सेपरेट सोबत. लेडीज बांधते. ठीक आहे. तेच बांधतो. वैतागली माझ्या तब्येतीला. नाही वै- आम्हाला वगैरे आणायचं असं करायचं पॉम पॉम. इकडे एक आणि इकडे मी. तर आता पप्पांना हे उभ्यानेच बांधते की काय अरे हे सोडते. मठाचं ओके ओके.
तर मित्रांनो आता इथे हे ताई पेढा नाही आमची भेटला ना? दरवर्षीप्रमाणे पेढ्याचे boxes घेऊन म्हणजे पप्पांना पण राखी बांधते. तर हे बघा तुम्ही, मी 2 शूट करतोय गाईच. मल्टी टॅलेंट आहे. पाहिजे ना बाई, ताईला पण सोबत आहे. आणि हा बघा आमचा पिल्लू बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हाय कर, हाताने कर ना. काही पेढे कुणी नेले तर कुठं ठेवले पेढे पकडून ठेवलेत गाईच ते बघा. ऋतू एक एक कधी मी याचं घेतो ताईचं. पेढे पकडून ठेवले, सांग ऋतू का. हे बघा पेढे किती आहेत पेढे हो तुमच्याकडे? एवढा हावराने पेढ्याला हे पेढे किती आहेत? समजा खाऊन पण नाही. 4 नाही दाखव. धर पप्पा. पप्पा धर. आणि ताई आमची म्हणते आता पिल्लूला राखी. नजर सुरक्षा कवच. देवा नजर नको. पिलू गिफ्ट काय आणलंय? आईला गिफ्ट काय? तर पेला घे. पेढा नाही. खाली बांधायचं पेढा, तेव्हाच करून. इकडून नाही. डबल नाही. कमी पडेल नाही बोलणार. ते पहिले दाटा मारली. कसबाद आणि मग कळचिन काप. राहू दे, ती किती तो हे करणार. थोडासा राहिला बस झाला ना पप्पा. आणि वॉइस चांगलं टाका. हे बंटी झाला. बांधून झालं का? दाखव पिल्लू असं. पिल्लू दाखव. हात पकड. तो व्हिडिओ कर ना. ताई तू त्याच्यात बोल ना. ताई राखी बांधते आता पप्पांना. सगळ्यांना सेम राखी घेऊन आली मस्तपैकी. कोणालाहीच नजर नको लागू. कोणालाहीच नजर नको. मी इथे हा, कोणालाहीच नजर नको लागायला. आता पेला भरावा. पेढा म्हणा, पेढा द्या हो, पेढा द्या. सगळे द्या. सगळे आजारी पडतात त्यामुळे देवा कोणाला नजर नको. थोडासा प्रयत्न केलाय छोटासा रक्षाबंधन मध्ये. ए तू बोललास ना पेढा नाही खाणार मी. खूप छान आहे. चला पाया पडू दे. पेढा नाही भरवायचा काय आहे? पडेल? पाया पडा. काय म्हणजे पडतं ना. त्याच्या कुठे लेकाच्या? ह्याची माझं बाय माझं त्याच्या बाय. पण पायावर पेढा साईडला कर. पेढा साईडला कर. नीट पाय कर. असे नाही, पाय नीट कर. कशी करते? पाय पुढं कर. पाय पुढं कर. हा. असं नाही तसं. हा, पळ. शाबास. हात वर ठेवायचे पेढा कोणी आशीर्वाद दे. द्या पेढा मी भरवणार. पहिलं मी खातो. मग भरपूर व्हायचं एक अजून पाहिजे. जेवायचं नाही. बस कर. हा का सगळ्यात बाई. अरे करतोस काय पिलो नंतर बापा? तो ठेव. उष्टा नाही ठेव. थांबव. तेवढं नको. तर मित्रांनो, अशा प्रकारे इकडे रक्षाबंधन झालंय आपलं. साधं सिंपल मध्ये. तब्येत डाऊन. त्याच्यामध्ये पण आपल्या गोळ्या आता खायच्यात आपल्याला. गोळ्या खायचा मला लय कंटाळा येतो गाईच, पण करणार काय, खायला तर लागणार. आणि बघू उद्या पण आराम करूया जरा. तर बघू कसं काय ते. थोडा झोप भरपूर येते मला, झोप. आणि मी झोपतो. आणि हे पण झोपतो. ताईने छान राखी आणली बघा. ह्याच्यासाठीच आणले राखी. खरं का आजारी पडतो ना मी. मग ब्लॉग थांबतात, मग तुमच्याकडे ब्लॉग नाही. मग तुम्ही म्हणता कुठे गायब झाला. त्याच्यामुळे ताईने नजर सुरक्षा कवच आणलेलं आहे. तर चला आजचा ब्लॉगचा करूया एंड आपला मस्तपैकी. कसा वाटला साधा सिंपल ब्लॉग आपला रक्षाबंधनचा, नक्की सांगा. करू आपण ब्लॉग येतील. ऋतू गेला की स्टार्टिंग ब्लॉगची. पिल्लू पण आहेत. पिल्लू. तर कसं वाटलं कमेंट करा. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ओके, भेटू उद्या. शुभरात्री. बाय. काळजी घ्या. बोलला असं काय असं. काय हा.